कोण आहे आता मला जीव काटतो मम्मी आणि बॉडी पहिला अरे पहिला क्रिकेट सर्कल काढ अरे पोलीस पिणार रे आता यान फायर गाडी अरे नाका रे तिथल्या वेळी सांगले मग मला गाडी आणून बोल नका म्हणून ती अगो आता किती आयडिया होती कोणतरी काय मागा सोय देऊन दिले पैसे अरे तू मोठी नका आमच्या पाठीवर आम्ही धागायचो